बघ माझ्या लहानपणी पिवळ्या अशा छोट्या कॉड लिव्हर ऑइलच्या गोळ्या मिळायच्या. आता कॉड लिव्हर ऑइल रेकमेंड नाही करत, कारण त्याच्यात मर्क्युरी जास्त असतो आणि त्यामुळे ते आपल्याला घातक होऊ शकतं. पण दुसरे जे ओमेगा 3 फॅटी ॲसिडचे जे सप्लिमेंट्स असतात, म्हणजे फिश ऑइल सप्लिमेंट्स ज्याला म्हणतात, तर ते युजली जे क्रिल बेस्ड असतात किंवा सीवीड बेस्ड असतात किंवा इवन छोट्या माशांमधनं जे अँचोवीज वगैरे असे जे छोटे मासे असतात, तर त्यातनं जे बनलेलं ओमेगा 3 फॅटी ॲसिड असतं किंवा फिश ऑइल जे असतं ते जास्त चांगलं असतं क्वालिटी वाईज. म्हणजे त्यामुळे सप्लिमेंट घ्यायला हरकत काही नसते फिश ऑइल सप्लिमेंट्स. पण ते कशातनं ते फिश ऑइल जे आहे ते कुठल्या माशामधनं आलंय हे बघणं गरजेचं असतं. तुम्हाला जर डायबिटीज आहे किंवा जर तुम्हाला हार्ट हेल्थ म्हणजे कोलेस्ट्रॉल जास्त आहे किंवा हृदयविकार आधी होऊन गेलेले आहेत, तर मग तुमच्या आहारात रोज तुम्ही कमीत कमी 3 चमचे जवसाची चटणी असलीच पाहिजे. म्हणजे मग त्याने तुम्हाला ओमेगा 3 फॅटी ॲसिड्स थोड्या पूर्णपणे नाही मिळत, जेवढे लागतात तितके नाही मिळत, पण तरीही थोड्याफार प्रमाणात ॲटलिस्ट तेवढं तुम्हाला त्यातनं मिळायला लागतात. असं ओमेगा 3 फॅटी ॲसिड जेव्हा आपण घेतो तर ते वेगळ्याने म्हणजे EPA DHA असे असतात त्याच्यात. तर त्याचं ब्लड टेस्ट असं केलं नाही जात. त्याच्याने ज्याच्यावर परिणाम होत असतो, म्हणजे जसं कोलेस्ट्रॉल फॉर एक्झाम्पल, लिपिड प्रोफाईल करतो आपण ब्लड टेस्टमध्ये, तर टोटल कोलेस्ट्रॉल जे दिसते, LDL दिसते, ट्रायग्लिसराईड जे दिसते. तर आता जर तुमच्या डाएटमध्ये ओमेगा 3 फॅटी ॲसिड्स कमी असतील तर तुमचे हे जे HDL कमी असणं, म्हणजे HDL पण वाढवायला, जे गुड कोलेस्ट्रॉल आहे ते वाढवायला आपल्याला ओमेगा 3 फॅटी ॲसिड्स जे आहेत ते व्यवस्थित खायला लागतात, एसेन्शियल फॅटी ॲसिड्स. तर तसं दिसतं आपल्याला की याचा जो परिणाम ज्यावर झालेला असतो तो दिसतो. विटॅमिन D3, B12, कॅल्शियम ह्याच्याबद्दल बरंच ऐकायला येतं, पण ओमेगा 3 बद्दल क्वचितच ऐकलंय. बहुधा त्याच्याबद्दल अवेअरनेस कमी आहे. तर आज मी ओमेगा 3 चे प्रश्न तुमच्याकडे घेऊन आले. खूप छान आणि इम्पॉर्टंट विषय. लेट्स गो. पण हे ओमेगा 3 नक्की काय आहे? ओमेगा 3 फॅटी ॲसिड्स म्हणजे हे एसेन्शियल फॅटी ॲसिड्स असतात. एसेन्शियल म्हणजे काय की आपलं शरीर बनवू शकत नाही ते. ठीक आहे. बरेच प्रकारचे फॅटी ॲसिड्स असतात की म्हणजे आपण जे तेल किंवा स्निग्ध पदार्थ जे खातो तर त्यातनं आपल्याला मिळणारे जे त्याचं सगळ्यात छोटा मॉलिक्यूल जो असतो तो म्हणजे फॅटी ॲसिड्स असतात. तर तऱ्हेतऱ्हेचे फॅटी ॲसिड्स असतात. त्यातनं काही असे असतात जे आपल्याला आहारातनंच मिळू शकतात आणि इतर असे असतात की जे एखाद्या वेळा आपल्या आहारातनं नाही जरी मिळालं तरी आपल्या शरीराला ते बनवता येतात. म्हणजे एकाला त्याचं दुसरं रूप करता येतं एसेन्शियली. तर एसेन्शियल फॅटी ॲसिड जे असतात ते आपल्या शरीरात असे कन्व्हर्जननी बनू शकत नाही. ते आपल्याला वेगळ्यानं आहारातनंच घ्यायला लागतात. आणि ओमेगा 3 फॅटी ॲसिड्स हे एसेन्शियल फॅटी ॲसिड्स आहेत. म्हणजे ते आपल्याला आहारातनं जर मिळाले नाहीत तर त्याची उणीवच होणार आपल्या शरीरात आणि त्याच्यामुळे आपल्या जे वेगवेगळे फंक्शन्स आहेत, म्हणजे जिथे जिथे एसेन्शियल फॅटी ॲसिड्स लागतात तर ते सगळे कॉम्प्रोमाइज होतात. मग तुम्ही जसं म्हणलं हे इसेन्शियल आहे, मग हे का इसेन्शियल आहे, का इम्पॉर्टंट आहे आपल्या आरोग्यासाठी? बघ सगळ्यात पहिलं म्हणजे जसं मी म्हटलं की एसेन्शियल फॅटी ॲसिड्स म्हणजे ओमेगा 3 फॅटी ॲसिड्स जर कमी असतील आपल्या आहारात किंवा शरीरात सुद्धा, तर सगळ्यात आधी त्याचा इम्पॅक्ट जो आहे, त्याचा परिणाम जो आहे तो आपल्या हार्टवर होतो. हृदयाचे विकार जेव्हा मुळात आपल्या फॅमिली हिस्ट्रीमध्ये जर असतील, की बरेच वेळा असं होतं ना की घरच्यांना आमच्याकडे हार्टच्या प्रॉब्लेमची हिस्ट्री आहे, तर तसं जेव्हा असतं अशांनी सगळ्यांनी किंवा इवन ज्यांना मधुमेहाची फॅमिली हिस्ट्री असते किंवा मधुमेह असतो किंवा ज्यांचे कोलेस्ट्रॉल जास्त आहे, ह्या सगळ्या व्यक्तींनी त्यांच्या हृदयाच्या आरोग्याकडे पण लक्ष ठेवणं खूप गरजेचं असतं. आणि त्याच्यातला एक भाग हा खूप महत्त्वाचा म्हणजे की ओमेगा 3 फॅटी ॲसिड जे आहेत तर ते तुमच्या आहारात नीट असणं. दुसरा कशावर इम्पॅक्ट होऊ शकतो, आपले ओमेगा 3 फॅटी ॲसिड जर आपण नीट त्याचा इंटेक नसेल, आहारात जर नसतील, तर आपले हॉर्मोनल हेल्थ जे असतं की म्हणजे हॉर्मोनल इम्बॅलन्सेस व्हायला लागतात किंवा इवन आपलं IQ जे आहे ते पण कमी व्हायला लागतं, एस्पेशली लहान मुलांमध्ये. म्हणजे अनेक वेळा ना आई वडील असे त्यांना काही पण करून नाही यांचं मुलांची बुद्धी कशी वाढवावी हा एक प्रयत्न असतो की म्हणजे काही पण करून की त्यांना अभ्यासात सपोर्ट मिळेल. मग ॲज अ पेरेंट आपण काय करू शकतो, त्यांचं जे काही खाणंपिणं आहे ते आपण मॅनेज करू शकतोय ना. तर तेव्हा त्याच्यात पण मग हा ओमेगा 3 फॅटी ॲसिड जो आहे हा एक खूप महत्त्वाचा भाग असतो. कारण तुमच्या ब्रेन हेल्थ किंवा इवन कॉग्नेटिव्ह डेव्हलपमेंट की म्हणजे आपलं जे IQ वाढतंय किंवा आपण जो अभ्यास करू शकतोय, मेमरी, या सगळ्यावर पण परिणाम होऊ शकतो जर ओमेगा 3 फॅटी ॲसिड्स कमी असतील तर.
स्किनवर पण खूप महत्त्वाचा भाग असतो की आपली जर स्किन हेल्थ पण मेंटेन ठेवण्यासाठी हे एसेन्शियल फॅटी ॲसिड्स हा खूप महत्त्वाचे असतात. तर त्यामुळे जर तू बघशील की मेडिटेरेनियन रिजनमध्ये की म्हणजे युरोपियन मेडिटेरेनियन ज्याला म्हणतात तिथे सगळ्यांची स्किन खूप छान असते कारण मोस्टली फिश बेस किंवा इवन एशियन कंट्रीजमध्ये की ज्यातनं आपल्याला कॉमनली माहिती आहे ना ओमेगा 3 फॅटी ॲसिड आपल्याला माशांमधनं मिळतं. तर ईस्ट एशियामध्ये पण जर तू बघशील म्हणजे आता थायलंड, मलेशिया, कोरिया, जपान जिथे सगळीकडे मासे जास्त खातात तर त्यांची पण सगळ्यांची स्किन खूप छान असते असं. तर स्किन हेल्थवर पण मध्ये पण ओमेगा 3 फॅटी ॲसिड्सचा खूप म्हणजे इम्पॅक्ट असतो. दुसरा म्हणजे आता सध्याच्या ह्याच्यात कॉमन किंवा महत्त्वाचा म्हणजे की जर आपल्याला मधुमेह असेल किंवा इन्सुलिन रेझिस्टन्स असेल आपले फास्टिंग ब्लड शुगर जेवणानंतरची साखर किंवा HbA1c हे जर जास्त असेल तर अशा वेळी जर आपण ओमेगा 3 कडे लक्ष दिलं ओमेगा 3 फॅटी ॲसिड्सचा आपल्या आहारात जर आपण नीट समावेश केला तर त्यांनी सुद्धा मदत होते आपले शुगर जे आहेत ते कमी व्हायला. सो ब्रॉडली स्पीकिंग असं जर जनरल तुला सांगायचं म्हटलं तर ओमेगा 3 फॅटी ॲसिड्स हे एसेन्शियल फॅटी ॲसिड्स असल्यामुळे त्याचा आपल्या सगळ्या ऑर्गन सिस्टम्सवर इम्पॅक्ट होत असतो, सगळ्याच व्हायटल ऑर्गन्सवर इम्पॅक्ट असतो. त्यामुळे ते महत्त्वाचं असतं सगळ्यासाठी. पण मग मी जेव्हा ब्लड टेस्ट करायला गेले तेव्हा मला कुठेही ओमेगा 3 बद्दल दिसलं नाही. मग माझ्या शरीरात ओमेगा 3 ची डेफिशियन्सी आहे ही मला कसं कळेल? त्याची कुठली ब्लड टेस्ट आहे का? व्हेरी गुड क्वेश्चन. बघ ओमेगा 3 फॅटी ॲसिड जेव्हा आपण घेतो तर ते वेगळ्याने म्हणजे EPA, DHA असे असतात त्याच्यात. तर त्याचं ब्लड टेस्ट असं केलं नाही जात. त्याच्याने ज्याच्यावर परिणाम होत असतो म्हणजे जसं कोलेस्ट्रॉल फॉर एक्झाम्पल लिपिड प्रोफाईल करतो आपण ब्लड टेस्टमध्ये तर टोटल कोलेस्ट्रॉल जे दिसते LDL दिसतंय ट्रायग्लिसराईड जे दिसतंय तर आता जर तुमच्या डाएटमध्ये ओमेगा 3 फॅटी ॲसिड्स कमी असतील तर तुमचे हे जे HDL कमी असणं म्हणजे HDL पण वाढवायला जे गुड कोलेस्ट्रॉल आहे ते वाढवायला आपल्याला ओमेगा 3 फॅटी ॲसिड जे आहेत ते व्यवस्थित खायला लागतात एसेन्शियल फॅटी ॲसिड्स. तर तसं दिसतं आपल्याला की ह्याचा जो परिणाम ज्यावर झालेला असतो तो दिसतो. जसं दुसरं एक उदाहरण द्यायचं म्हणजे की CRP सी रिॲक्टिव्ह प्रोटीन नावाची एक टेस्ट असते. तर CRP जेव्हा आपण तुमच्या लेवल्स वाढलेल्या असतात तर त्याच्या मागे पण एक कारण हेही असू शकतं की तुमचे ओमेगा 3 फॅटी ॲसिड्स जे आहेत ते आहारात कमी आहेत की ज्याच्यामुळे तुमच्या CRP लेवल्स जे आहेत की जे हार्ट हेल्थचं पण इंडिकेटर असतं त्याच्याने इन्फ्लमेशन किती आहे ते कळतं. तर त्याचं आपल्याला त्याच्यावरनं अंदाज येत असतो. तर ते ओमेगा 3 फॅटी ॲसिड्स पण कमी झाल्यामुळे पण होऊ शकतो आहारात असं. अजून एक उदाहरण द्यायचं म्हणजे तर जेव्हा हॉर्मोनल हेल्थ बघतात म्हणजे आता इन्सुलिन वगैरे तर झालंच की त्याच्यावर पण परिणाम होतोच मी मगाशी तुला सांगितलं. पण जेव्हा बाकी हॉर्मोन्स बघतात की जसं थायरॉइड पॅनल केलंय किंवा तुम्ही लिव्हर फंक्शन टेस्ट किडनी फंक्शन टेस्ट जे बघताय तर त्याच्यात पण जर काही जसं ALT लेवल्स जे आहेत SGOT SGPT जे टेस्ट होते तर लिव्हर फंक्शन टेस्ट पण जर तुमची गडबड असली की फॅटी लिव्हर जेव्हा असतं तर तेव्हा पण जर तुम्ही ओमेगा 3 फॅटी ॲसिड्सचं जे तुमचं सेवन आहे किंवा जे तुमच्या आहारात ते वाढवलं तर ते पण फॅटी लिव्हर पण कमी व्हायला मदत होते. त्यामुळे खूप छान प्रश्न आहे की डायरेक्टली आपण मला त्याची डेफिशियन्सी आहे का जसं आपण B12 D3चं बघतो तसं ओमेगा 3 फॅटी ॲसिड्स कमी आहेत का हे ब्लड टेस्टवरनं कळत नाही. पण ते आहाराचं ऑडिट करून कळतं. म्हणजे आता साधं उदाहरण द्यायचं म्हणजे की जर आपल्या आहारात ज्याच्यातनं ओमेगा 3 फॅटी ॲसिड्स मिळतात ते पदार्थच जर नसतील तर आपल्याला त्याची उणीव आहेच असं. आणि ब्लड टेस्ट जर पाहायला गेलं तर ह्या सगळ्या टेस्टमध्ये असं मी सांगितलं त्याच्यावर इम्पॅक्ट होतो आणि त्याच्यामुळे कळतं. मग आपण आपल्याला आहारातनं कुठल्या कुठल्या पदार्थांमधनं हे ओमेगा 3 फॅटी ॲसिड्स मिळू शकतात? बघ आपल्या आहारातनं एक तर फिश जे म्हणजे सी फूड जे आहे मासे जे प्रकार आहेत तर त्या सगळ्या माशाच्या सी फूडमधनं आपल्याला मिळत असतं ओमेगा 3 फॅटी ॲसिड्स. व्हेजिटेरियन ऑप्शन्स कारण लगेच मग सगळे अरे पण आम्ही मासे खात नाही आम्हाला व्हेजिटेरियन ऑप्शन सांगा. तर व्हेजिटेरियन ह्याच्यात जे सगळे बीज असतात म्हणजे फ्लॅक्सीड जवस जे झाले तर जवस किंवा सूर्यफुलाचे बिया किंवा आपण पंपकिन सीड्स जे खातो ते किंवा कारळे म्हणजे कारळ्याची चटणी करतात खुराशणी ज्याला म्हणतात तर ते ह्या सगळ्यातनं आपल्याला ओमेगा 3 फॅटी ॲसिड्स जे आहेत ते मिळत असतात. सगळ्यात जास्त जवसातनं मिळतात. तर त्यामुळे जर आपल्याला तुम्हाला जर डायबिटीज आहे किंवा जर तुम्हाला हार्ट हेल्थ म्हणजे कोलेस्ट्रॉल जास्त आहे किंवा हृदयविकार आधी होऊन गेलेले आहेत तर मग तुमच्या आहारात रोज तुम्ही कमीत कमी 3 चमचे जवसाची चटणी असलीच पाहिजे म्हणजे मग त्याने तुम्हाला ओमेगा 3 फॅटी ॲसिड्स
थोड्या पूर्णपणे नाही मिळत, जेवढे लागतात तितके नाही मिळत, पण तरीही थोड्याफार प्रमाणात ॲटलिस्ट तेवढं तुम्हाला त्यातनं मिळायला लागतात असं. पण मग आहारातनं जर जास्त मिळत नसतील आपल्याला आणि आपल्याला आपली रिक्वायरमेंट जर जास्त असेल, मग सप्लिमेंट्स आहेत का ओमेगा 3चे आणि त्याचे कुठले प्रकार आहेत का? बघ, माझ्या लहानपणी पिवळ्या अशा छोट्या कॉड लिव्हर ऑइलच्या गोळ्या मिळायच्या. आता कॉड लिव्हर ऑइल रेकमेंड नाही करत, कारण त्याच्यात मर्क्युरी जास्त असतो आणि त्यामुळे ते आपल्याला घातक होऊ शकतं. पण दुसरे जे ओमेगा 3 फॅटी ॲसिडचे जे सप्लिमेंट्स असतात, म्हणजे फिश ऑइल सप्लिमेंट्स ज्याला म्हणतात, तर ते युजली जे क्रिल बेस्ड असतात किंवा सीवीड बेस्ड असतात किंवा इवन छोट्या माशांमधनं जे अँचोवीज वगैरे असे जे छोटे मासे असतात, तर त्यातनं जे बनलेलं ओमेगा 3 फॅटी ॲसिड असतं किंवा फिश ऑइल जे असतं ते जास्त चांगलं असतं क्वालिटी वाईज. म्हणजे त्यामुळे सप्लिमेंट घ्यायला हरकत काही नसते फिश ऑइल सप्लिमेंट्स, पण ते कशातनं ते फिश ऑइल जे आहे ते कुठल्या माशामधनं आलंय हे बघणं गरजेचं असतं. आणि ते दुसरं ते बघताना अजून एक गोष्ट बघायची म्हणजे की तुमचं त्याच्यातले जे फॅटी ॲसिड्स असतात, जसं मी म्हटलं EPA आणि DHA असे दोन मुख्य प्रकारचे एसेन्शियल फॅटी ॲसिड्स असतात. तर ते EPA आणि DHAचा रेशिओ जो आहे तो 2:1 असा पाहिजे, 2:1 असा कमीत कमी तेवढा तरी पाहिजे. किंवा जर आपण सप्लिमेंट घेताना जर तुम्ही त्याची निवड कशी करायला बघायचं असं त्यावर लिहिलेलं असतं की त्याच्यात EPA जे आहे ते कमीत कमी 500 ते 550 असलं पाहिजे आणि DHA जे आहे ते 300 ते 350 एवढं DHA असलं पाहिजे. तर तसं जे सप्लिमेंट असतं दॅट्स अ गुड क्वालिटी, म्हणजे चांगल्या स्ट्रेंथचं असतं. कारण नाही तर कसं होतं की तुमच्या फिश ऑइलचं त्या सप्लिमेंटचं जे पॉवर जर ती कमी असेल ना, तर डोसेज म्हणजे रिक्वायरमेंट मीट व्हायला आपल्याला 6 गोळ्या घ्यायला लागतात. आता तू विचार कर, एखाद्या सप्लिमेंटचं जर मी तुला सांगितलं की ह्याच्या 6 गोळ्या रोज घ्यायच्या, तू म्हणशील अरे हे काय बरोबर काय हिशोब झाला असं. तर तसं जर अवॉइड करायचं असेल तर आपण डबल स्ट्रेंथ, सुपर स्ट्रेंथ अशा मिळतात हल्ली, तर तसे एक आपण घेऊ शकतो फिश ऑइल जे असतात ते. आणि व्हेजिटेरियन जर असतील, कारण फिश ऑइल सप्लिमेंट्सचा एक जरा थोडासा प्रॉब्लेम असा येतो, मला तरी होतो, म्हणजे की ते घेतल्यावर ना अशी थोडीशी वेगळी वासावाली ढेकर येते. ओके तर त्यामुळे मी काय रेकमेंड करते की फिश ऑइल जे आहे ते तुम्ही घेऊन त्याच्यानंतर जेवा, म्हणजे किमान त्याची तशी ढेकर येत नाही असं. अगेन ओमेगा 3 सप्लिमेंट्स पण जे आहेत, ओमेगा 3 फॅटी ॲसिडच्या फिश ऑइल सप्लिमेंट्स पण रात्री घेऊ नये, कारण त्याच्याने पण आपली एनर्जी इम्प्रूव्ह होत असते असं. तर म्हणजे प्रेफर करा की तुम्ही दिवसा घ्या. अगदीच विसरतच असाल पार तर मग हरकत नाही की मग रात्री तरी घेता असं, पण दॅट इज प्रेफर टू हॅव देम फर्स्ट लाईक इन द मॉर्निंग, असं दिवसा घ्या ते रात्री घेण्यापेक्षा. आणि काहींना जर आता फिश नाही खायचे किंवा जे व्हेजिटेरियनच आहेत, मग त्यांना माशाचं ऑइल व त्या माशाचे वास म्हणजे अरे बापरे असं नको नको असं होतं, तर त्यांना त्यांच्यासाठी हल्ली अल्गे बेस्ड मिळतात, म्हणजे व्हेजिटेरियन किंवा व्हीगन पण असतात ते असे. तर अल्गे बेस्ड पण सप्लिमेंट्स मिळतात, तर ते फिश ऑइल सप्लिमेंट्स नसतात, ते ओमेगा 3 सप्लिमेंट्स असतात, ओमेगा 3 फॅटी ॲसिड्सचे. तर ते पण घेऊ शकतो, पण हा EPA DHAचा रेशो लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ह्या ज्या सप्लिमेंट्स आहेत ह्या सगळ्यांनीच घेतल्या पाहिजे का? बघ, आपलं जर जेव्हा तुम्ही ब्लड टेस्ट करताय सगळं जर नीट आहे, म्हणजे तुमचे लेवल सगळ्या नीट आहेत, प्लस तुमचं वजन जर आटोक्यात आहे, जर तुमच्या एक्सरसाइज म्हणजे तुमचा व्यायाम वगैरे सगळा जर नीट होतोय, तुम्हाला झोपेचा काही त्रास होत नाही आहे आणि ओव्हरऑल तुमचं हार्ट पण हेल्दी आहे, तर वेगळ्याने तुम्हाला ओमेगा 3 फॅटी ॲसिडच्या सप्लिमेंटेशनची गरज नाही आहे. पण जर तुम्हाला थोडं जरी कोलेस्ट्रॉल जास्त असेल, थोडं जरी, ओके, म्हणजे तुम्हाला 120च्या जरा 125 जरी असेल LDL असं, तरी पण तुम्ही घेतलं पाहिजे. किंवा डायबिटीज असेल, इन्सुलिन रेझिस्टन्स असेल, जरा काही म्हणजे साखरेचं पण वर खाली असेल, किंवा CRP लेवल जे आहेत ते सी रिॲक्टिव्ह प्रोटीनची जी टेस्ट आहे तर ते हाय जर आलं तुमचं, आर्थरायटिस वगैरे सारखे काही इन्फ्लमेटरी जर प्रॉब्लेम्स असतील, PCOS, थायरॉइड आहे, किंवा इवन एंडोमेट्रियोसिस, असे कुठलेही इन्फ्लमेटरी डिसऑर्डर्स जर असतील, असं काहीही असेल, तर तुम्ही ओमेगा 3 फॅटी ॲसिडचे सप्लिमेंट घेतलं पाहिजे. कारण त्या इन्फ्लमेशनला मुळात कमी करायला म्हणून मदत करतं. अँटीऑक्सिडंट्स जसे असतात आपले भाज्यांमध्ये, तसंच ओमेगा 3 फॅटी ॲसिड्स पण एक प्रकारचे अँटीऑक्सिडंट आहेत की ज्याच्यामुळे ते इन्फ्लमेशन जे असतं ते कमी करायला मदत होते, आणि त्यामुळे तुमचा जो कुठला हेल्थ प्रॉब्लेम असेल तर ते त्याच्यात तुम्हाला मदतच होते, काही म्हणजे नुकसान नाही होते.
मग जसं तुम्ही D3च्या एपिसोडमध्ये सांगितलं होतं की जनरली 3 महिन्यांचा कोर्स करतात लोक. मग हे जे ओमेगा 3 फॅटी ऍसिड्स आहे हे किती महिने घेतलं पाहिजे की आयुष्यभर घेतलं तरी चालतं? अरे वा, छानच प्रश्न विचारलास. बघ, ओमेगा 3 फॅटी ॲसिड्स हे एसेन्शियल फॅटी ॲसिड्स असल्यामुळे आणि ते असे आपल्या शरीरात काही स्टोअर वगैरे काही होत नाहीत फारसे. रोजच्या रोज जेवढे लागतात तेवढे ते वापरले जातात आणि त्याचं डायरेक्ट असं काही स्टोअर हाऊस असं नसतं. तर त्यामुळे तुम्ही ते रोजच घेतलं पाहिजे आणि काही असं बंद वगैरे करायची काही गरज नाही आहे. तुम्ही खूप ओमेगा 3 फॅटी ॲसिड्स घेतले आणि त्यामुळे तुम्हाला काही टॉक्सिसिटी झाली असं होत नाही. एक्सेस जरी झालं तरी ते तुम्हाला टॉयलेटला 2 वेळा जास्त होईल एवढंच, ते निघून जातं शरीरातनं. त्यामुळे काही प्रॉब्लेम नसतो त्याच्यात. असा कुठला गट आहे का की ह्या लोकांनी ही सप्लिमेंट टाळली पाहिजे? ज्यांना खूप जास्त ऑटो इम्युन डिसऑर्डर्स असतात, म्हणजे जसं मी आर्थरायटिसचं तुला सांगितलं, आर्थरायटिस किंवा इव्हन लुपूसमध्ये, तर त्याच्यात कसं होतं की तुम्हाला एक गट आहे त्याच्यात की ज्यांना ओमेगा 3 फॅटी ॲसिड्स घेऊन त्यांना उपयोग होतो. पण दुसरा जर तुम्हाला रुमॅटॉइड आर्थरायटिस असेल की ज्याच्याने तुम्हाला खूप जास्त आपल्या शरीरातली इम्युनिटी खूप जास्त पॉवरफुल झाली आहे की आपल्याच शरीराच्या सेल्सना ते अटॅक करायला लागतं, असं जर असेल तर अशा वेळी आपण जर अजून इम्युनिटी वाढवणारे ओमेगा 3 फॅटी ॲसिड जर घेतले तर मग त्याच्याने तुम्हाला प्रॉब्लेम होऊ शकतो. तर त्यामुळे जर तुम्हाला कुठलाही असा म्हणजे ऑटो इम्युन जर आजार असेल तर क्लिनिकल न्यूट्रिशनला विचारल्याशिवाय सप्लिमेंट्स घेऊ नका. असे वरचेवर असं माझी मैत्रिणी घेते म्हणून मी घेतलं, तिला बरं वाटलं म्हणून मी पण घेते, असले प्रकार तर त्याहून करू नका. मग हे जे सप्लिमेंट्स आहेत ते लहान मुलं घेऊ शकतात का? लहान मुलांना ना, आय एम नॉट अ फॅन ऑफ सप्लिमेंट्स बघ लहान मुलांना, कारण आपण ना ती खूप अशी ना त्यांचा आहार आणि आहाराच्या पद्धती घडवायची वेळ असते. इतक्या लहान वयापासून जर आपण त्यांना सप्लिमेंट्स द्यायला लागलो तर मग ते पुढे खायला शिकणार नाहीत. त्यापेक्षा त्यांना आपल्याला जर कळतंय की यांच्या आहारात आता जे मी ओमेगा 3 फॅटी ॲसिडचे सोर्सेस सांगितले तसं काही नाही आहे, तर त्यापेक्षा आपण त्यांना ते कसं खायला द्यायची सवय लावणं हे जास्त इष्ट असतं दॅन गिविंग सप्लिमेंट्स असं टू देम. तर त्यामुळे लहान मुलांना आय एम नॉट अ फॅन ऑफ ओमेगा 3 फॅटी ॲसिड सप्लिमेंट्स. त्यापेक्षा त्यांना तिळाची चटणी किंवा जवसाची चटणी किंवा तिळाची चिक्की, असं तिळाचा लाडू असं खायला शिकवा ना. काय म्हणजे प्रॉब्लेम काही नाही. पराठ्यात वगैरे पण आपण तीळ घालू शकतो, जवस घालू शकतो, पोळीत घालू शकतो. तर तसं घालून त्यांना खाण्याची सवय करा. ग्रनोला, म्युझली याच्यात पण सीड्स असतात. मुलं नेतात हल्ली डब्यात आणि असं पण खायला आवडतं आणि काही हरकत काही नसते तसं खायला. सो डू दॅट इन्स्टेड. लहान मुलांना सप्लिमेंट्स खूप डेफिशियन्सी असेल तरच, म्हणजे नाही तर नाही रेकमेंड करत मी. विराजने आत्ताच आपल्याला एक प्रश्न विचारला की ह्या ओमेगा 3च्या गोळ्या आपण आयडेंटिफाय कशा करायच्या? म्हणजे आपल्या त्या चांगल्या आहेत की नाही असं. हा, तेच एवढं काहीतरी सगळ्या ट्रान्सपरंट पिवळ्या आरपार असतात ते. अरे त्याच्यावर तुम्ही जे आहे त्याच्यावरचं लेबल वाचा. सगळ्या वरचं कायम मी सांगतेच ना तुम्हाला, त्याच्यावर काय लिहिलंय काय आहे त्याच्यात ते वाचा जरा. लेबल त्यांनी लिहिलेलं असतं त्या बाटलीवर. तर ते त्याच्यातलं जे EPA इज टू DHA म्हणजे असा रेशिओ असतो, EPA इज टू DHA असं लिहिलेलं असतं त्यावर. तर ते 2:1 किंवा 3:1, 2:1 और 3:1 असा रेशिओ असला पाहिजे. आणि जर आपण त्याचे ॲक्च्युअल नंबर्स बघितले की म्हणजे आता हे 2:1, 3:1 म्हणजे काय, तर ते EPA हे 550 आणि DHA हे 350 कमीत कमी. आता प्लस मायनस 50-60 असं असेल की म्हणजे 550च्या ऐवजी 500 आहे आणि 350च्या ऐवजी 300 आहे तरी काही प्रॉब्लेम नाही. पण साधारण ह्या लेवल्स अशा असल्या पाहिजेत. तर ते त्या पाकिटावर लिहिलेलं असतं, ते वाचा त्याच्या बाटलीवर असं. आणि मग मला आठवतं तुम्ही B12च्या एपिसोडमध्ये सांगितलं होतं की त्या गोळीचा डोसेज 1000 mcg असतो. मग तसं ओमेगा 3चा कुठला डोसेज आहे का? हा, मग आता ही जर अशी तुम्ही 2:1 रेशिओ वाली जर गोळी घेताय तर तुम्ही दिवसात कमीत कमी 2 त्याच्या कॅप्सूल ज्या आहेत त्या घ्यायला पाहिजेत. असं तुम्ही जसं सांगितलं की फिश ऑइल सप्लिमेंट घेतली तर त्यांनी करपट ढेकर येऊ शकतो. मग ह्याचे काही साईड इफेक्ट्स आहेत का? ऍसिडिटी वगैरे होते का या गोळ्यांनी? करपट ढेकर नाही म्हटलं मी. फिश ऑइल जर तुम्ही घेतलं तर त्याने तुम्हाला माशाच्या वासावाली ढेकर येते, ती करपट नसते. ती म्हणजे अपचनाची ढेकर अशी नसते. आणि काहींना, जसं तू ऍसिडिटीचं म्हणतेस, की काहींना असं होऊ शकतं की त्याच्यामुळे फिश ऑइल सप्लिमेंट्स घेतल्यामुळे जरा थोडंसं असं बेचैन वाटल्यासारखं किंवा अशी ढेकर आल्यामुळे मग त्यांना वाटतं आपल्याला ऍसिडिटी झाली आहे असं. तर त्याच्यावरचा एकच उपाय असतो की तुम्ही ती घेऊन मग त्याच्यावर काहीतरी जेवा, म्हणजे तुम्हाला एवढी अशी ढेकर येत नाही असं. अदर दॅन दॅट काही दुसरे साईड इफेक्ट्स असतात. जर
काही काही जण कसं करतात की खूप काळापासून घेत असतात आणि क्वांटिटी पण वाढवत जातात किंवा नाही जितकं जास्त घेऊ तितकं चांगलं असं. तर तसं केल्याने तुम्हाला लूज मोशन्स व्हायला लागतील. बाकी दुसरं काही फारसा असा काही त्याचा म्हणजे साईड इफेक्ट नाही आहे ओमेगा 3 फॅटी ॲसिड्सचा. आणि ह्याच अनुषंगानं असंही नाही की मी जास्त गोळ्या घेतल्या, आता 2 सांगितल्यात अमिताने, मी 4 घेते मला जास्त पॉवर मिळेल असंही नाही आहे. जे काही एक्स्ट्रा आहे ते शीच्या मार्गे निघून जाणार आहे बाहेर असं. सो तुम्ही सुद्धा मॅमनी सांगितल्या डोसेजचीच गोळी घ्या, अति घेऊ नका. आणि आय होप तुमचे सगळे प्रश्नांचे उत्तरं तुम्हाला मिळाले असतील. जे नाही मिळाले ते कमेंट्समध्ये आम्हाला नक्की विचारा, आम्ही सगळ्या प्रश्नांचे उत्तरं द्यायचं नक्की प्रयत्न करू. आणि अजून काही असतील तर ते tasavarathi@gmail.com वरही तुम्ही विचारू शकता. आणि हा एपिसोड लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा, सगळ्यांपर्यंत पोचवा, म्हणजे सगळ्यांना जास्त याच्यातनं बेनिफिट होऊ शकेल आणि सगळे चांगल्यापैकी एसेन्शियल फॅटी ॲसिड्स घ्यायला लागतील. ओके, तसंच लक्षात ठेवा, तुमचं आणि आमचं सेम असतं.